आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। बच्चू कडू यांच्या शिवसेना प्रवेशामुळे शिवसेनेला ताकद मिळेल असं विधान मंत्री उदय सामंत यांनी केलंय। पाहूयात। विदर्भामध्ये नक्कीच शिवसेनेला बच्चू कडूंच्यामुळे ताकद मिळेल। मी मगाशी देखील सांगितलं की साहेबांवर प्रचंड विश्वास असणारी ही व्यक्ती आहे। प्रहार संघटनेमध्ये चे प्रमुख असताना देखील साहेबांनी जो उठाव केला त्याच्यामध्ये ते साहेबांच्या प्रेमापोटी आणि साहेब महाराष्ट्राला न्याय देऊ शकतील, शेतकऱ्यांना न्याय देऊ शकतील, दिव्यांगांना न्याय देऊ शकतील याच भूमिकेतनं साहेबांबरोबर आले आणि त्याची प्रचिती अशी झाली की आमच्या बच्चू भाऊंकडेच दिव्यांग मंत्रालय देखील साहेबांनी दिलेलं होतं। त्याच्यामुळं उमेदवारीचा सगळा जो अधिकार आहे तो साहेबांना आहे, परंतु बच्चू भाऊ आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत याचा आनंद माझ्यासहित सगळ्या शिवसैनिकांना आहे। सर, एकीकडे महाविकास आघाडीमध्ये दानवेंना उमेदवारी दिल्यामुळे नाराजीचं वातावरण बघायला मिळत आहे। काँग्रेसही रिंगणात उतरायला तयार आहे, राष्ट्रवादीही उमेदवार उतरवू शकते अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे। ते 3 वाजता याचं सगळं चित्र स्पष्ट होईल। आमचे किती उमेदवार असतील, काँग्रेसचा उमेदवार असेल की नाही, तुमच्याकडनंच आम्ही काल बघितलं, ऐकलंय, वेडेट्टीवर काहीतरी मुख्यमंत्री महोदयांना भेटून गेले। तुम्हीच असं सांगितलं की पूर्वीचे माजी मुख्यमंत्री देखील मुख्यमंत्र्यांना भेटून गेले। त्याच्यामुळे ह्याचा सगळा परिपाक जो आहे तो 3 वाजता तुम्हाला बघायला मिळेल।